UTL सोलार, सोलार लावणार आणि सबसिडीही मिळवून देणार. सर्व मराठ्यांना कुणबीकरण कायदेशीर दृष्ट्या कठीण, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावताच आरक्षण देणार. मराठा आरक्षण उपसमितीच्या बैठकीनंतर अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य. आंदोलनापासून दूर नेण्यासाठी बैठका. गोरगरिबांच्या न्यायासाठी नाही, सर्वच मराठ्यांना कोणबीमधून आरक्षण द्या, गद्दारी केल्यास महागात पडेल, जरांगेंचा सरकारला सूचक इशारा. मराठा समाजाला न्याय देण्यासाठी सरकार कटिबद्ध, शिंदे समितीचा अहवाल स्वीकारला, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद कार्यालयातील बांधकाम विभागात मोठा राडा. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची ठेकेदाराच्या सुरक्षा रक्षकांना बेदम मारहाण. सावंतवाडी पंचायत समिती इमारतीच्या कंत्राटावरून वाद. शरद पवार महाराष्ट्रामधले मिनी औरंग्या. अहमदनगरच्या नामकरणाविरोधामध्ये पवारांसमोरील घोषणेनंतर पडळकरांची जहरी टीका. फडणवीसांना ज्या गोष्टी बोलता येत नाहीत त्यासाठी काही छोटे नेते त्यांनी पाळले. या खालच्या पातळीच्या नेत्यांकडून फडणवीस वक्तव्य करून घेतात. पडळकरांच्या पवारांवरच्या टीकेवर रोहित पवारांचा पलटवार. शरद पवार यांच्याकडे जोरदार इनकमिंग. अजितदादा गटाचे तीन तर भाजपच्या एका नेत्यानं घेतली पवारांची भेट. अजित पवार गटाचे माढ्याचे आमदार बबन शिंदेनी घेतली शरद पवारांची भेट, तुतारी हाती घेण्याची शक्यता. अजित पवार गटाचे माजी आमदार विलास लांडे आणि रमेश थोरात शरद पवारांच्या भेटीला. विलास लांडे भोसरीमधून विधानसभा लढण्यासाठी इच्छुक. चंदगडमध्ये कागलची पुनरावृत्ती होणार, भाजप नेते शिवाजी पाटील आणि शरद पवारांची भेट. पाटील चंदगडमधून निवडणूक लढण्याच्या तयारीत, सूत्रांची माहिती. प्रवेशासाठी अनेक जण इच्छुक, मात्र पवार साहेब निष्ठावंतांचा आधी विचार करणार. पवार गटातील इनकमिंगवर रोहित पवारांची प्रतिक्रिया. देशी गाईला राज्यमातेचा दर्जा, शेवटच्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारचा निर्णय. सरकारच्या निर्णयाचं विश्व हिंदू परिषदेकडून स्वागत. ग्रामरोजगार सेवकांना 8,000 मानधन मिळणार, कोतवालांच्या मानधनात 10% वाढ. अनुकंपा धोरण सुद्धा लागू, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत महत्वपूर्ण निर्णय. शिंदे समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये स्वीकारला. मराठा कोणबी नोंदी शोधण्यासाठी सरकारकडून शिंदे समितीची स्थापना. आपलं सरकार आणण्याचं लक्ष, मुख्यमंत्री पदाबाबत नंतर ठरवू, अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवारांचं विधान. पुण्यामध्ये अनेक पालकमंत्री येऊन गेले, सुडाचं राजकारण पाहिलं नाही. आपला पालकमंत्री आल्यावर विरोधकांचा सन्मान होईल, खासदार सुप्रिया सुळे यांची टीका. राज्यामध्ये 28 जागांवर भाजप अजित पवारांमुळे पिछाडीवर, भाजप नेते मोहन जगताप यांचं वक्तव्य. उमेदवारी देत असाल तर पक्षामध्ये प्रवेश द्या, जगतापांकडून पवार ठाकरेंना विनंती. बीडमधील नारायणगडावर दसरा मेळावा होणार, मराठा समाजाची प्रचंड एकजूट दाखवली जाणार, मनोज जरांगे यांची माहिती. साहित्य वाटपाच्या कार्यक्रमात पोलिसांकडून महिलांवर लाठीचार्ज. चेंगराचिंगरीमध्ये 5 ते 6 महिला गंभीर जखमी. भंडाऱ्याच्या अग्रेसन भवन परिसरामधली घटना. शासन विषकन्या ज्याच्यासोबत जाईल त्याला बुडवते, आता लाडकी बहीण योजना सुरू. त्यामुळे अनुदानासाठी सरकारच्या भरोशावर राहू नका, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचा उद्योजक आणि गुंतवणूकदारांना सल्ला. आमच्यापेक्षा नितीन गडकरींना अगदी जास्त माहिती असणार, राज्याची अर्थव्यवस्था अडचणीत असल्याचं सरकारमधलेच लोक म्हणतात, खासदार सुप्रिया सुळे यांचं विधान. नांदेडमध्ये लाडक्या बहिणीचे पैसे पतीच्या खात्यामध्ये जमा करून सीएससी केंद्र चालकाकडून पैसे हडप. 33 जणांचे आधार कार्ड वापरून 3,19,000 लंपास. स्टीलच्या जागी लोखंड वापरल्यामुळेच सिंधुदुर्गामधील शिवरायांचा पुतळा कोसळला. चेतन पाटीलचा जामीन नाकारताना कोर्टाचं निरीक्षण. UTL सोलार, सोलार लावणार आणि सबसिडीही मिळवून देणार.